विधानसभेत महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक सादर. विधान परिषदेत 2017-18 वर्षासाठीच्या कर्जमाफी झाली नाही तर सरकारविरोधात असहकार आंदोलन सुरू करा, शरद पवार यांचा शेतकऱ्यांना सल्ला. गुजरातमध्ये प्रचाराची रणधुमाळी संपली, येत्या गुरुवारी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान. भारतासारख्या विकसनशील देशाला जागतिक व्यापार संघटनेकडून विशेष आणि वेगळ्या सुविधा मिळणं संयुक्तिकच, सुरेश प्रभू. पृथ्वी प्रदक्षिणेला निघालेल्या भारतीय नौदलातल्या महिलांचं INS तारिणी जहाज लिटलटनचा मुक्काम आटपून पुढच्या प्रवासाला. आणि जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हिमस्खलनात लष्कराचे 5 जवान बेपत्ता, शोधकार्य सुरू. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया सविस्तर वृत्त. विधानसभेत आज सकाळी कामकाज सुरू होताच विरोधकांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून वारंवार घातलेल्या गोंधळामुळे कामकाज आधी 2 वेळा तहकूब करण्यात आलं आणि तालिका अध्यक्ष योगेश सागरांनी अखेर कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. आज कामकाजाला सुरुवात होताच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी तारांकित प्रश्नोत्तरे पुकारली, मात्र विरोधक कामकाज चालू देण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी लगेचच हौद्यात उतरून सरकारविरोधी घोषणा द्यायला सुरुवात केली. अध्यक्षांनी त्यांना वारंवार जागेवर जाऊन बसण्याच्या सूचना केल्या, मात्र ते सहकार्य करत नाहीत हे लक्षात घेऊन बागडे यांनी आधी कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाली तेव्हा गोंधळातच महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सदनात मांडलं. त्यानंतरही गोंधळ कायम राहिल्यानं तालिका अध्यक्ष योगेश सागर यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. विधान परिषदेत आजही शेतकरी कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या अन्य प्रश्नांसंदर्भात विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सदनाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला, मात्र विरोधकांचा आक्रमक पवित्रा आजही कायम राहिल्यानं त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरूच ठेवली. मात्र गोंधळाच्या स्थितीमुळे कामकाज प्रथम 2 वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या गोंधळातच 24,402 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि अन्य कागदपत्रं सभागृहासमोर मांडण्यात आली. पुरवणी मागण्यांमध्ये सर्वाधिक तरतूद छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान या कर्जमाफीच्या योजनेसाठी असून ती 15,000 कोटी रुपये इतकी आहे. दरम्यान राज्यात कापूस आणि सोयाबीन पिकांवर विषारी कीटकनाशक फवारणी केल्यामुळे काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर याबाबतचा अहवाल गृह, कृषी, सार्वजनिक आरोग्य, ग्रामविकास आणि वन विभागाच्या अधिपत्याखालच्या क्षेत्रीय पातळीवरील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीनं सादर केला नाही, ही बाब आज विधान परिषदेत एका तारांकित प्रश्नाच्या लेखी उत्तरातून समोर आली. यासंदर्भात विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी ही माहिती दिली. विशेषतः विदर्भात यवतमाळ, बुलडाणा, अकोला, वर्धा, नागपूर, चंद्रपूर तसंच खान्देश आणि मराठवाड्यात जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत बीटी कापूस आणि सोयाबीनच्या पिकांवर कीटकनाशकं फवारताना 51 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. यापैकी 21 शेतकरी यवतमाळमधले आहेत तर 783 शेतकऱ्यांना विषबाधा झाली. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं विशेष तपास पथकाची स्थापना केली असून संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. कीटकनाशक फवारणीमुळे विषबाधा होऊन मृत्यू झालेल्या 18 शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांचा विमा संरक्षणाचा लाभ देण्यासाठी विमा कंपन्यांकडे प्रस्ताव पाठवण्यात आल्याचं फुंडकर यांनी सांगितलं. एसटी अर्थात राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी संख्येत गेल्या 5 वर्षात 15,79,00,000 प्रवाशांची घट झाली असून महामंडळाच्या संचित तोट्यात चालू वर्षी सुमारे 500 कोटी रुपयांची वाढ झाली असल्याची माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. यंदाच्या हिवाळी अधिवेशनात मोठ्या आणि महत्वाच्या पुरवणी मागण्या मांडण्यात येत आहेत, त्याबाबत वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधिमंडळ परिसरात माध्यमांना माहिती दिली. महत्वाची तरतूद ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आहे आणि त्याच्यामध्ये जनरल बजेटमधून 13,000 कोटी
जनजाती क्षेत्र उपाययोजना अंतर्गत 1000 कोटी आणि अनुसूचित जाती उपाययोजनाकरिता 1000 कोटी असे एकूण तर 15000 कोटीची मागणी. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामधले रस्ते तयार केले जातात त्याच्यासाठी 1000 कोटीची तरतूद या पुरवणी मागण्यांमध्ये आहे. सरकारविरोधात सर्व विरोधी पक्ष एकत्र आले असून जनसामान्यांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत असं काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी विधिमंडळ परिसरात सांगितलं. कर्जमाफी हे महत्वाचं मुद्दा आहेच आहे, पण त्याचबरोबर बोंडाळीचा जो प्रश्न झालेला आहे, मग सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, हे जे शेतकऱ्यांना जे काही उचित मूल्य मिळत नाही तोही मुद्दा महत्वाचा आहे. आज बेरोजगारीचा मुद्दा महत्वाचा, सर्वात पहिल्यांदा प्रथम क्रमांकाचा मुद्दा आमच्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये झालेला घोटाळा हा असतो. ऊसतोडणी कामगारांच्या विकासासाठी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड सामाजिक विकास योजनेची घोषणा कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी विधिमंडळाच्या परिसरात केली. असंघटित कामगारांचं जे मंडळ गठीत होत आहे त्याच माध्यमातून आपण लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार सामाजिक विकास योजना आज आपण विधिमंडळात या ठिकाणी घोषित करतोय आणि त्या योजनेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून ऊसतोड कामगारांचे जे प्रश्न प्रलंबित होते या प्रश्नाला आपल्याला न्याय देता येईल ही भूमिका आणि त्यांच्या मुलाला म्हणजे अनेक कारखाने उभा टाकले ज्यांच्या माध्यमातून हे कारखाने उभा टाकले तो ऊसतोड कामगार हा वंचितच राहिला, त्यांचे मुलं परत ऊसतोड कामगार म्हणून त्या ठिकाणी आले, भविष्यामध्ये ह्या कामगारांचे सर्व मुलं ऊसतोड कामगार न राहता हे आपल्या रोजच्या प्रवाहामध्ये येण्यासाठी त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या उन्नतीसाठी आपण ही योजना त्या ठिकाणी घोषित करतो. विरोधकांकडे कोणतेही प्रश्न नसल्यामुळे विरोधक गदारोळ करून कामकाज बंद पाडत आहेत. विरोधकांचं हल्ला बोल नाही तर डल्ला बोल आंदोलन आहे अशा शब्दात कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी विरोधकांवर चांगलीच टीका केली. परंतु विरोधकांना त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारचा मुद्दा राहिला नसल्यामुळं गोंधळ घालून या ठिकाणी सभागृहाचं कामकाज बंद पाडून जे समाजाच्या हिताचे प्रश्न आहेत त्यांना न्याय देण्याच्या दृष्टीतून खऱ्या अर्थाने तर कामकाज व्हायला पाहिजे होतं, परंतु ते होत नाही. आणि एका बाजूला आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी लढत आहोत, शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन आम्ही सभागृह बंद पाडत आहोत अशा पद्धतीचा आव विरोधक आणायला लागलेले आहेत. हल्लाबोल मोर्चा हा हल्लाबोल मोर्चा नाही, हा डल्लाबोल मोर्चा आहे, कारण गेली 15 वर्ष त्यांनी डल्ला मारला आणि त्यामुळेच या महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य जनता खऱ्या अर्थाने देशोधडीला लागली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं तसंच त्यांच्या इतर मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी आज नागपुरात विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आमदारांनी लाक्षणिक उपोषण केलं. डॉ सुजित मिंचेकर, राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, उल्हासदादा पाटील, प्रकाश सुर्वे, सुनील प्रभू या आमदारांनी यामध्ये सहभाग घेतला होता. कर्जमाफीच्या नावावर सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असं सांगत कर्जमाफी न झाल्यास सरकारी देयकं भरणं थांबवा आणि सरकारविरोधात असहकार आंदोलन सुरू करा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी शेतकऱ्यांना दिला. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं पुकारलेल्या जन आक्रोश हल्लाबोल आंदोलनाची आज नागपूर इथं सांगता झाली. त्यानिमित्त आयोजित मोर्चानंतर झालेल्या सभेत पवार बोलत होते. झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी हा मोर्चा आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणांमुळे देशाचं मोठं नुकसान झाल्याचं शरद पवार म्हणाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांनीही सरकारच्या धोरणांवर कडाडून टीका केली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या देशभक्तीवर शंका व्यक्त करून नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा घालवली अशी टीका आझाद यांनी केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते यांनीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून राज्य सरकारवर टीका केली. या मोर्चासाठी जमलेला जनसमुदाय सरकारविरोधातला उद्रेक स्पष्ट करणारा आहे असं सांगत हे केवळ घोषणा देणारं सरकार आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीही सरकारवर टीका केली. सध्या देशात मोदी आणि फडणवीस हे दोनच लाभार्थी असल्याचं अशोक चव्हाण म्हणाले. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारवर टीका केली. विदर्भातल्या गोसीखुर्द सिंचन प्रकल्पातल्या विविध कामांच्या निविदा प्रक्रियेत झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी भ्रष्टाचार विरोधी पथकानं आज 5 अधिकाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत.
मुखाबर्डी उपसा सिंचन योजना आणि गोसीखुर्द डावा कालवा योजनेत नियमबाह्य पद्धतीनं निविदेचं मूल्य वाढवणं आणि तसंच इतर गैरव्यवहार केल्याप्रकरणी ललित इंगळे, गुरुदास मांडवकर, संजय खोलापूरकर, सोरा सूर्यवंशी आणि देपा शिर्के यांच्याविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बातमी आहे गुजरातची. गुजरात विधानसभा निवडणुकीसाठी महिनाभर सुरू असलेला तुफानी प्रचाराचा धूमधडाका आज अखेर संपला. भाजपा, काँग्रेस आणि पाटीदार आरक्षण समितीच्या दृष्टीनं प्रतिष्ठेच्या ठरलेल्या निवडणुकीत सर्वच पक्षांनी प्रचाराची राळ उडवून दिली. विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मध्य आणि उत्तर गुजरातमधल्या 93 जागांसाठी गुरुवारी मतदान होईल. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी 9 डिसेंबरला 79 जागांसाठी मतदान झालं. राज्यात झालेल्या प्रचारसभांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर चांगलं शरसंधान केलं. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज अहमदाबाद इथल्या जगन्नाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी पंतप्रधान मोदी आणि भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका केली. तर दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी अहमदाबाद इथं झालेल्या पत्रकार परिषदेत प्रत्युत्तर दिलं. भाजपा सरकारच्या मेहनतीमुळे गुजरातमध्ये औद्योगिक विकास झाला आहे. काँग्रेसनं विकासाच्या नावाखाली देशाला लुटलं. गुजरातच्या निवडणुकांच्या प्रचारामध्येही काँग्रेसनं जनतेची दिशाभूल केली असा आरोप प्रसाद यांनी केला आहे. राज्यात उद्या 10 नगरपरिषद पंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. या नगरपरिषदांच्या क्षेत्रातील किंवा क्षेत्राबाहेर कार्यरत असलेल्या मतदार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी शासनानं उद्या सुट्टी जाहीर केली आहे. भारतासारख्या विकसनशील देशाला जागतिक व्यापार संघटनेकडून विशेष आणि वेगळ्या सुविधा मिळत असतील तर ते संयुक्तिकच आहे असं मत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केलं. अर्जेंटिना इथं जागतिक व्यापार संघटनेच्या परिषदेदरम्यान आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. काही देश स्वघोषित विकासाच्या दर्जातून जागतिक व्यापार संघटनेकडून लाभ उचलण्यासाठी नियमांना बगल देत आहेत अशी टीका अमेरिकेनं केली होती. त्यावर प्रभू यांनी ही प्रतिक्रिया दिली. भारतासारख्या देशांमध्ये दरडोई उत्पन्न कमी असून ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळे विकासाच्या प्रवाहात मागे राहिलेल्या देशांना विशेष मदत करणं हे संयुक्तिकच आहे. अशी विशेष मदत मागणं हा भारताचा हक्क आहे असंही प्रभू म्हणाले. त्यामुळे अमेरिकेचे आक्षेप योग्य नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सोसाट्याचा वारा, आव्हानात्मक चढाई पण मनात मात्र जबरदस्त आत्मविश्वास या बळावर अकोटच्या दिव्यांग असलेल्या धीरजनं राज्यातलं कठीण असं लिंगाणा शिखर सर करून एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत. ३,100 फूट उंचीचं हे लिंगाणा शिखर, भल्या भल्या गिर्यारोहकांनाही हे शिखर चढणं एक मोठं आव्हानच. मात्र अकोटच्या धीरज कळसाईतनं हे आव्हान पूर्ण केलं. धीरज एक हात आणि एका पायानं अधू, तरीही जिद्दीनं त्यानं चढाईसाठी कठीण असा लिंगाणा सर केला. या आधी त्यानं सर्वोच्च असं कळसुबाई शिखरही सर केलं आहे. धीरजनं हिंदवी परिवारच्या या माध्यमात परिवाराच्या माध्यमातून पावनखिंड ही पण मोहीम पूर्ण केली आणि त्यानंतर आता शिवराष्ट्र आणि शिखर या संस्थांच्या माध्यमातून त्यांनी लिंगाणा हा शिखर सर केलेला आहे. धीरजची कौटुंबिक स्थिती हलाखीची, त्यामुळं मुक्त विद्यापीठातून त्यानं 12वी पर्यंतचं शिक्षण कसं बसं पूर्ण केलं. जन्मतः हातानं अपंग, त्या 2014 साली झालेल्या अपघातात धीरजनं आपला एक पायही गमावला. पण नियतीच्या या क्रूर खेळापुढे हार पत्करण्यापेक्षा धीरजनं त्याचा सामना केला आणि तो अजिंक्य ठरला. मग कळसुबाई केलं, कळसुबाई करून आल्यावर अकोटले आलो. अकोटवरनं मग मी धनंजय भगतले भेटलो, त्यांचा अजिंक्य ॲडव्हेंचर ग्रुप आहे. त्यांनी मग मला पन्हाळा पावनखिंडले पाठवलं. पन्हाळा पावनखिंड करून आल्यावर मी लिंगाणा केला. लिंगाण्यात माझा अनुभव छान राहिला. मला चढताना काही असं वाटलं नाही, लिंगाणा मस्त आहे. नॉर्मल फक्त उतरताना थोडासा हार्ड जाते. पुढील माझं एम आहे की मी एव्हरेस्ट क्लाइम करणार आहोत. तर माझी काही एवढी हे नाही आहे. आमचं कुटुंब एक गरीब फॅमिली आहे. जे काही होते ते लोकांकडून हेल्प घेऊन पुढे जायची प्रयत्न सुरू आहे. एका व्याख्यानातून प्रेरणा घेऊन धीरजनं जगावेगळं कर्तृत्व दाखवण्याचा निश्चय केला. त्यासाठी कृत्रिम जयपुरी पाय बसवून घेतला आणि गिर्यारोहणाचा सराव केला. धीरजला आणखीही बरीचशी शिखरं खुणावत आहेत. त्यासाठी आणि त्याकरता लागणारं आर्थिक पाठबळ त्याला मिळो हीच शुभेच्छा. लोकनेते आणि माजी उपमुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या 68व्या जयंती दिनानिमित्त आज मुंबईत भाजपा कार्यालयात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. भाजपा प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं.
भाजपा सचिव मुकुंद कुलकर्णी, माजी आमदार प्रवक्त्या कांता नलावडे आणि पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अहमदनगर इथंही गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्ष वकील संघटनेच्या वतीनं शहरातल्या मार्केट यार्डजवळील महात्मा फुले चौकात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही बसवण्यात आले. यावेळी उपमहापौर श्रीपाद छिंद, महापालिका गटनेते सुरेंद्र गांधी यांच्यासह भाजपा कार्यकर्तेही उपस्थित होते. पृथ्वी प्रदक्षिणेला निघालेलं भारतीय नौदलाचं तारिणी जहाज आज सकाळी लिटलटनचा मुक्काम आटपून पुढच्या प्रवासाला निघालं. 29 नोव्हेंबरला जहाज दुसऱ्या थांब्यासाठी लिटलटन इथं पोहोचलं होतं. नाविका सागर परिक्रमेअंतर्गत पुढचा थांबा फॉकलँड्समधल्या पोर्ट स्टॅनले इथं आहे. लिटलटन इथल्या मुक्कामात परिक्रमेतल्या सदस्यांनी न्यूझीलंडमधल्या आरा कॅन्टरबरी इथं मोहिमेबाबत आपलं सादरीकरण केलं. या मुक्कामात चालक दलाला न्यूझीलंडमधल्या प्रशासनाकडून, नागरिकांकडून, प्रसिद्धीमाध्यमांकडून तसंच भारतीय समुदायाकडून भरभरून प्रतिसाद लाभला. लेफ्टनंट कमांडर वर्तिका जोशी यांच्या नेतृत्वाखाली आयएनएस तारिणी पृथ्वी प्रदक्षिणेला निघालं असून जहाजावरच्या सर्व सदस्य महिला आहेत. भारत पाकिस्तान सीमेवर जम्मू काश्मीरच्या गुरेज आणि नवगाम इथल्या लष्करी तळांवर कालपासून सुरू असलेल्या हिमस्खलनात 5 जवान बेपत्ता झाल्याचं वृत्त आहे. या जवानांसाठीचं शोधकार्य सुरू असल्याचं सुरक्षा विभागाच्या सूत्रांनी सांगितलं. दरम्यान श्रीनगर इथं या हंगामातली पहिली बर्फवृष्टी झाली. येत्या 24 तासात काश्मीर खोऱ्यात तुरळक ठिकाणी हलक्या किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि हिमवृष्टी होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पावसामुळे आज दुसऱ्या दिवशीही जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी थंडीची लाट कायम असून येत्या 24 तासात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान 0° सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 19. नागपूर 31-11. पुणे 29-14. औरंगाबाद 29-17. नाशिक 28-13. कोल्हापूर 30-17. रत्नागिरी 30-19. सोलापूर 34-14 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 14. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभेत महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक सादर. विधान परिषदेत 2017-18 वर्षासाठीच्या 26,402 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. कर्जमाफी झाली नाही तर सरकारविरोधात असहकार आंदोलन सुरू करा, शरद पवार यांचा शेतकऱ्यांना सल्ला. गुजरातमध्ये प्रचाराची रणधुमाळी संपली, येत्या गुरुवारी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान. भारतासारख्या विकसनशील देशाला जागतिक व्यापार संघटनेकडून विशेष आणि वेगळ्या सुविधा मिळणं संयुक्तिकच, सुरेश प्रभू. पृथ्वी प्रदक्षिणेला निघालेल्या भारतीय नौदलातल्या महिलांचं आयएनएस तारिणी जहाज लिटलटनचा मुक्काम आटपून पुढच्या प्रवासाला. आणि जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हिमस्खलनात लष्कराचे 5 जवान बेपत्ता, शोधकार्य सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वित्तीय निराकरण आणि ठेव विमा विधेयक म्हणजेच FRDI विधेयक अद्याप संयुक्त संसदीय समितीकडे विचाराधीन आहे. मात्र ठेवीदारांच्या रकमेच्या वापराबाबत या विधेयकातल्या प्रस्तावित तरतुदींवरून सामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करणारी चर्चा राजकीय आणि सामाजिक वर्तुळात सुरू झाली आहे. त्यावर केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी तातडीनं खुलासा करत ठेवी सुरक्षितच असतील असा निर्वाळा दिला असला तरी या विधेयकाबाबतचा जनमानसातला संभ्रम तातडीनं दूर करण्याचीही गरज आहे. या अनुषंगानं या विधेयकातल्या संभाव्य तरतुदींविषयी माहिती देण्यासाठी अर्थतज्ञ अभिजित फडणीस यांना आज रात्री 9:30 बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.